नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीज मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण अगदी खमंग आणि खुसखुशीत तिखट शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी एकाच वाटीने मोजून 2 वाट्या इतका मैदा घेतलेला आहे, 2 टेबलस्पून तेल घेतलेला आहे मोहन घालण्याकरिता, अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून ओवा, 1 टेबलस्पून कसुरी मेथी, 1 टीस्पून सफेद तीळ, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे। आपण जो मैदा घेतलेला तो सर्व मैदा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे। यामध्येच आपण चवीनुसार मीठ काढून घेऊया। हळद, लाल तिखट, जिरं, सफेद तीळ, ओवा आपण थोडासा हातावर असा सोळून यामध्ये घालून घेऊया। त्यानंतर कसुरी मेथी थोडीशी अशी चुरून घेते। आपण जे तेल घेतलेलं ते सुद्धा यामध्ये काढून घेणार आहोत। तेल इथे आपण कच्चच वापरलेलं आहे, गरम केलेलं नाही। आता आपण हे सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत आणि जे आपण तेल यामध्ये घातलेलं आहे ते मैद्याला व्यवस्थित हाताने या पद्धतीने सोळून घेणार आहोत। मिनिटभर याच पद्धतीने आपण तेल ह्या मैद्याला व्यवस्थित चोळून घेऊया। इथे आपण सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत आणि तेल व्यवस्थित मैद्याला आपण चोळून घेतल्यानंतर मैदा छान हलका फुलका झालेला आहे। अशी घट्ट मूठ तयार करून बघायची, व्यवस्थित होते म्हणजे आपलं तेलाचं मोहन अगदी यामध्ये परफेक्ट पडलेलं आहे। आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी घट्ट कणिक याची मळून घ्यायची आहे। तर याच पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घालून याची घट्ट कणिक मळून घेऊया। इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। हातावर मी थोडंसं तेल घेतलेलं आहे। तेलाचा हात लावून आपण हे पीठ अगदी अर्धा मिनिटासाठी मळून घेणार आहोत, जेणेकरून आपण हे पीठ जेव्हा मुरवण्यासाठी ठेवू ते वरतून कोरडं पडणार नाही। हे बघा, व्यवस्थित मळून घेतलेलं आहे। आता आपण हे झाकून 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून घेऊया। साधारणतः 15 मिनिट झालेले आहेत। इथे आपलं पीठ छान मुरलेलं आहे। आता आपण हे थोडंसं मळून घेणार आहोत। तर पोळपाटावरती आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे। याचे मी 3 भाग करून घेते। हे बघा, आता आपण हे 2 जे आहेत गोळे केलेले ते झाकून ठेवणार आहोत आणि एक जो आहे तो आपण पोळपाटावरती थोडासा मळून घेणार आहोत। इथे मी थोडासा कोरडा मैदा घेतलेला आहे, तर आपण व्यवस्थित याला लावून घेणार आहोत आणि आपल्याला पोळीपेक्षा थोडासा जाडसर लाटून घ्यायचा आहे। तर याच पद्धतीने आपण लाटून घेऊया। गरज वाटल्यास तुम्ही पिठाचा थोडासा वापर करू शकता। इथे आपण पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता एवढ्या जाडीची आपण ही लाटून घेतलेली आहे। आता आपण ही कट करून घेणार आहोत। हे बघा, या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे। इथे आपण शंकरपाळी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे। हे बघा, डायमंड शेप मध्ये आपण ही कट करून घेतलेली आहे। तुम्हाला जशी आवडत असेल त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता। याच पद्धतीने आपण आता सर्व शंकरपाळ्या तयार करून घेऊया। गॅसवर कढईमध्ये तेल आपण कडकडीत गरम करून घेतलेला आहे। त्यानंतर आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि एक एक करून शंकरपाळी तेलामध्ये आपल्याला सोडून घ्यायची आहे। याच पद्धतीने आपण काही शंकरपाळ्या तेलामध्ये सोडून घेऊया। काही शंकरपाळ्या इथे मी तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत। आता आपण लो ते मीडियम गॅसवरती छान खमंग होईपर्यंत आलटून पालटून तळून घेणार आहोत।
इथे आपण शंकरपाळी दोन्ही बाजूने छान खमंग होईपर्यंत तळून घेतलेली आहे। आता आपण ही काढून घेणार आहोत। तर तेल आपल्याला याचं थोडंसं निथळवून घ्यायचं आहे। तर ह्या मी एका चाळणीवरती काढून घेते। आता आपण उर्वरित सर्व शंकरपाळ्या याच पद्धतीने तयार करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली तिखट शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे। दिवाळी फराळामध्ये जास्त दिवस टिकणारे पदार्थ आपण सर्वात अगोदर बनवतो। तर आजची रेसिपी देखील अशीच आहे। ही शंकरपाळी जर का तुम्ही बनवून हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर महिनाभर आरामात टिकते। त्यामुळे या पद्धतीने येत्या दिवाळीमध्ये तिखट शंकरपाळी करायला अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।